त्यामुळे आम्ही वीस पवित्र रुपया असताना घटाघरामध्ये म्हणून उपस्थित आहे तर म्हणते निवेदन आहे की भैया बहन मिले जुले निगाह बरे दम निगाह बरे निगाह कहना लगे बरे दम यो गो मागे चिके सिरवा यो गो मागे चिके सिरवा मागे चिके सिरवा अदयो गो मागे चिके सिरवा मन लुटाया अमल निगा बरे दम निगा बरे मन लुटाया अमल निगा अयो बाबा मिले जुली निगाह बरे दम निगाह बरे अयो बाबा मिले जुली निगाह बरे दम निगाह बरे निगाह सबको फिर से जय देवे जय देवे।